जैसे द्वापरी श्री कृष्ण चक्रवर्ती, जैसे सह्याद्री श्री दत्तात्रेय, जैसे द्वारावती श्री चांगदेवराव, जैसे रुद्रपुरी श्री गुंडमराव, जैसे प्रतिष्ठानी श्री चांगदेवराव श्री परमेश्वर नवती, अष्टो देवयोनी देवता होती परी परमेश्वर नवती, अंतराळीचे गंधर्व देवता होती परी परमेश्वर नवती, स्वर्गीचे इंद्रचंद्राधिक देवता होती परी निरभिमानू तो पर साक्षित्व ऐसा ही धर्मो तेथ नाही केवळू तो, केवळीची नित्य संबंधे माया असे, माया जेथ संबंधा ते पातली असे तेथची न पवे, ऐशीची वस्तू तेथे आणि गुण सामाय आणि कुसामाय तेथे अनंत न सामाय का अनंत अनंत या मूत्र फलोपभोग विरागो वैराग्यम गडीशिडी असावे, हल्यापाळी असावे, एका झाडाची सवे नवावी, एका स्थानाची सवे नवावी, भोग स्थानी न बैसावे, तीर्थ देवता पुरुषी येथे आपली लेपाच्या देवळी न बैसावे, लिंग चिन्ह मुद्रा न व्हावी, विषया पात्र न व्हावे, मनुष्य मात्र होऊन असावे, जोगी या तो बशी कशी लितला होवावा, किंगाची वास वैराग्य मिरवावडे हा एक विकारची किंगा, जीव विकारा वेगळा केवळा ही चालाची नाही, बाई वेडी यांचे विकार ते बाहेरी प्रकृती, बाई स्वभावाशी नाश नाही, हाती गाडी धरीची हाय आदी करून एक विकारची किंगा, हे तसे कार्य संन्यासो आती परी कारण संन्यासो नाही, रजस्तमे निर्सौनी सत्वस्थिता धर्मी अधिकारू, आचरेता याचा धर्म निरसा निराशा निराश्रया होऊन असावे, सुखश्रेया वेगळ्या व्हावे, रसक्रिये वेगळ्या व्हावे, कर्म धर्म विधी विखो परित्यजूनी परमेश्वरा शरण गावे, वृत्त्यादीन व्हावे, स्थित्यादीन व्हावे, विकार हा इंद्रिय धर्म, विकल्प हा मनोधर्म,